हेलो फ्रेंड्स, वेलकम टू आवर न्यू कोर्स दैट इज GPB 1-to-1 फंडामेंटल्स ऑफ जेनेटिक्स। या कोर्समध्ये तुमचं स्वागत आहे। हा कोर्स मला मान्य आहे की थोडासा उशिरा सुरू झालेला आहे, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो। ह्या कोर्समध्ये आपल्याला जो विषय आपण पॉलिटेक्निक थर्ड इयरला शिकलो होतो, तर तोच सेम विषय या सेमिस्टरमध्ये आपल्याला शिकायचा आहे। यामध्ये जवळपास तोच सिलेबस आहे, फक्त थोडाफार बदल झालेला आहे। तो कोणता बदल झालेला आहे तो मी तुम्हाला नंतरच्या आपल्या सिरीजमध्ये सांगणार। आता लक्षात घ्या की ह्या आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत की जेनेटिक्स, त्याची हिस्ट्री, जेनेटिक्सची डेफिनेशन आणि जेनेटिक्सबद्दलची काही महत्त्वाची कन्सेप्ट्स। आता लक्षात घ्या मित्रांनो, ज्यावेळी एखाद्या घरामध्ये एखाद्या मुलाचा जन्म व्हायचा, जन्म झाल्यानंतर काय व्हायचं की त्याचं कम्पॅरिझन केलं जायचं की हा मुलगा कोणासारखा दिसतो आहे, आईसारखा दिसतो आहे का वडिलांसारखा दिसतो आहे का, याचा रंग आजीसारखा आहे, किंवा आपल्या मनामध्ये सहज प्रश्न यायचा की घोडा नेहमीच घोड्यालाच का जन्म देतो, गाढव नेहमीच गाढवाला का जन्म देतो। मग ह्यापासनं जेनेटिक्स विषयाचा अभ्यास करणं स्टार्ट झालं। पहिली जी थेअरी मांडली गेली, एक ग्रीक फिलॉसॉफर होता, त्या ग्रीक फिलॉसॉफरनी एक नॅचरल फिलॉसॉफी मांडली, त्यामध्ये त्यांनी असं एक्सप्लेन केलं की ह्या सर्व गोष्टी का बरं होत असतात। मग ह्या गोष्टींचा आधार धरून मग जेनेटिक्सवरती संशोधन केला गेलं। मग आता आजच्या लेक्चरमध्ये आपण काय पाहणार आहोत की जेनेटिक्सची डेफिनेशन। जेनेटिक्सची डेफिनेशन काय सांगते आधी लक्षात घ्या की ह्याला आपण तीन भागामध्ये डिवाईड करूयात। हा जेनेटिक्स हा कोणत्या बायोलॉजिकल सायन्सचा विषय आहे आणि ह्यामध्ये कशाचा अभ्यास केला जातो। तर जेनेटिक्स इज द ब्रँच ऑफ बायोलॉजिकल सायन्स विच डील्स विथ द मेकॅनिझम ऑफ हेरिडिटी अँड कॉजेस ऑफ व्हेरिएशन। यामध्ये दोन गोष्टींचा विचार केला जातो, अभ्यास केला जातो, एक हेरिडिटी, मेकॅनिझम ऑफ हेरिडिटी आणि कॉजेस ऑफ व्हेरिएशन। म्हणजे ही कम्प्लीट डेफिनेशन झाली जेनेटिक्सची। आता आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे की हा जेनेटिक्स वर्ड आहे हा नेमका कुणी सर्वप्रथम उपयोगात आणला। हा शब्द 1906 बॅटसन नावाच्या सायंटिस्टनी सर्वप्रथम त्याची उत्पत्ती केली। आता हेरिडिटी म्हणजे काय? हेरिडिटीला आपण मराठीमध्ये स्पष्टपणे म्हणू शकतो की अनुवंशिकता। अनुवंशिकतेमध्ये नेमकं काय होतं? पासिंग द ट्रेट्स अँड कॅरेक्टर्स फ्रॉम पॅरेंट्स टू द ऑफस्प्रिंग्स। पासिंग द ट्रेट्स, ट्रेट्स म्हणजे काय? गुणधर्म, कॅरेक्टरिस्टिक्स, ही पॅरेंट्सकडून त्यांच्या मुलांकडे जातात, मग याला म्हटलं जातं काय? हेरिडिटी। आता ऑफस्प्रिंग्स, ऑफस्प्रिंग म्हणजे होणाऱ्या नवीन होणाऱ्या प्रोजेनीज। या नवीन होणाऱ्या ज्या प्रोजेनीज असतात त्यांच्यामध्ये गुणधर्म कोणापासून आलेले असतात? त्यांच्या आई आणि वडिलांकडनं। मग द ऑफस्प्रिंग्स गेट देअर फीचर्स अँड कॅरेक्टरिस्टिक्स दॅट इज जेनेटिक इन्फॉर्मेशन फ्रॉम देअर मदर अँड फ्रॉम देअर फादर। मग हेरिडिटी अँड जेनेटिक्स आर द रिझन यू लुक सो मच लाईक युअर पॅरेंट। म्हणजे आपण आपल्या आई वडिलांसारखं दिसतो, हे नेमकं कशामुळे दिसतो? तर हे केवळ हेरिडिटीमुळे दिसतो। आता उदाहरणार्थ हे कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये एक वडील आहे आणि आई आहे। ह्या दोघांना लग्न झाल्यानंतर चार अपत्य झाली। मग ही चारही अपत्य एकमेकांच्या सारखी दिसतात का? तर दिसत नाहीत। मग ह्या ज्या गोष्टी आहेत, मग ज्या गोष्टीमुळे किंवा ज्या ठिकाणी ही सर्व चारीच्या चारी भावंड आहेत, ही यांचे आईवडील दोघांची पण सर्वांची चौघांची पण सारखीच आहेत, मग ही चारीच्या चारी एकदम सारखी दिसायला हवीत, पण तसं होत नाही। मग ज्यावेळी काहीतरी प्रमाणामध्ये ही त्यांच्या आईवडिलांसारखी दिसतात, मग त्यांना म्हटलं जातं हेरिडिटी। आणि त्यांच्यामध्ये जी भिन्नता असते ह्यांच्यामध्ये, त्या भिन्नतेला म्हणायचं व्हेरिएशन। आता पाहूया आपण की व्हेरिएशन म्हणजे काय। द डिफरन्सेस इन कॅरेक्टरिस्टिक बिटवीन इंडिव्हिज्युअल ऑफ द सेम स्पीशीज इज कॉल्ड ॲज व्हेरिएशन। आता लक्षात घ्या, हे उदाहरणार्थ हे दोघं जणं आईवडील आहेत आणि हे दोघं जण त्यांची मुलं आहेत। एक मुलगा खूप जाड आहे, एक मुलगा खूप हाडकुळा आहे।
हा जो फरक आहे या फरकाला आपण म्हणू शकतो काय, व्हेरिएशन. व्हेरिएशनची साधी व्याख्या काय होईल, द डिफरन्सेस बिटवीन लिव्हिंग थिंग्स ऑफ द सेम स्पीशीज इट इज कॉल्ड ॲज व्हेरिएशन. आता जर आपल्या क्लासमधल्या मूळ विद्यार्थ्यांचा विचार केला आपण, तर प्रत्येकाचा डोळ्याचा रंग वेगळा आहे, प्रत्येकांचा हेअरचा रंग वेगळा आहे, त्यांच्यामध्ये सम विल बॉईज अँड सम विल बी गर्ल्स. काही मुलं आहेत, काही मुली आहेत, काही उंच आहेत आणि काही शॉर्टर आहेत. ह्या गोष्टी आहेत, या गोष्टी आपल्याला डिग्निफाय करतात की व्हेरिएशन म्हणजे काय. आता हिस्ट्री ऑफ जेनेटिक्स बघा. हिस्ट्री ऑफ जेनेटिक्स आपल्याला काय सांगतं की पूर्ण जेनेटिक्स आहे हा दोन भागामध्ये डिवाईड झालेला आहे. जेनेटिक्स, फादर ऑफ जेनेटिक्स मेंडेलला म्हटलं जातं. मेंडेल सरांच्या पूर्वी जेवढ्या पण गोष्टींचं संशोधन लागलं झालं त्यांना म्हणायचं प्री मेंडेलियन जेनेटिक्स, आणि मेंडेलच्या नंतर जेवढ्या काही डिस्कवरी झाल्यात त्यांना म्हटलं जातं पोस्ट मेंडेलियन जेनेटिक्स. आता पाहूयात आपण एक पहिली थेअरी, प्री फॉर्मेशन थेअरी. ही प्री फॉर्मेशन थेअरी कोणी दिली, तर ही दिली स्वामा रेंटम अँड बोनेटने. कधी दिली, 1720 ते 1793 दरम्यान. दिस थेअरी स्टेट्स दॅट मिनिएचर ह्युमन कॉल्ड होमोन्युक्लियस इज ऑलरेडी प्रेझेंट इन द एग अँड स्पर्म विच ग्रोज इन टू ह्युमन बिईंग आफ्टर द फॉर्मेशन ऑफ झायगोट. म्हणजे आपला जो स्पर्म आहे किंवा आपलं स्त्रीचं जे अंडकोश आहे त्यामध्ये छोटासा सूक्ष्म स्वरूपामध्ये व्यक्ती प्रेझेंट आहे आणि तो नंतर फक्त ग्रो होतो असं सांगितलं प्री फॉर्मेशन थिअरीने. ही थिअरी दिली होती डच सायंटिस्ट दोन, की एक होता स्वामा रेंडम आणि बोनेट. आता उदाहरणार्थ हा व्यक्ती आहे, ह्या व्यक्तीचा हा स्पर्म आहे, या स्पर्ममध्ये हा छोटासा सूक्ष्म स्वरूपामध्ये एक व्यक्ती दडलेला आहे. मग तो स्वामा रेंडम अँड बोनेट काय म्हणायचे, स्वामा रेंडम काय म्हणायचं की हा स्पर्ममध्ये घटक असतो आणि तोच पुढे ग्रो होत जातो. किंवा बोनेटने सांगितलं की स्त्री बीजामध्ये ऑलरेडी इंडिव्हिज्युअल प्रेझेंट असतो आणि तोच फक्त नंतर वाढतो. पण ही थिअरी त्यांना प्रूव्ह करता आली नाही, त्यामुळे ही थिअरी काही ॲक्सेप्ट झाली नाही. नंतरची थिअरी आली थिअरी ऑफ इपिजेनेसिस. थिअरी ऑफ इपिजेनेसिस ही थिअरी दिली, त्या सायंटिस्टचं नाव आहे काय, ऑल्फ. कधी दिली, 1738 ते 1794 दरम्यान. मग ही थिअरी काय सांगते, तर दिस थिअरी स्टेट्स दॅट एग अँड स्पर्म आर अनडिफरेंशिएटेड सेल्स. द डिफरेंशिएटेशन इन टू व्हेरियस ऑर्गन्स पार्ट्स टेक्स प्लेस ओनली आफ्टर द फर्टिलायझेशन. म्हणजे डिफरेंशिएशन कधी होतं ऑर्गन्समध्ये, फर्टिलायझेशन झाल्यानंतर. आणि मग ही गोष्ट सर्वांनी ॲक्सेप्ट केली की उदाहरणार्थ माणसाच्या बाबतीत लक्षात घ्या, सर्वप्रथम लग्न होतं, लग्न झाल्यानंतर त्यांचं फर्टिलायझेशन होतं, फर्टिलायझेशन झाल्यानंतर गर्भ राहतो आणि तो गर्भ हळूहळू वाढत जातो. म्हणजे त्यामध्ये काय होतं की डिफरेंशिएशन होतं, की सुरुवातीच्या काही महिन्यामध्ये काही ऑर्गन्सची डेव्हलपमेंट होती, नंतर त्याचा सेक्स डेव्हलप होतो आणि त्यानंतर पूर्ण ऑर्गन्सही डेव्हलप होतात. मग ह्या थिअरीला काय म्हणायचं, थिअरी ऑफ इपिजेनेसिस. मग आता हा जो शास्त्रज्ञ आहे हा दिसायचा अशा प्रकारे बघा, तो आपल्याला काय सांगायचा की अशामुळे ही इंडिव्हिज्युअल्समध्ये डेव्हलपमेंट्स होतात. आता त्यानंतर एक शास्त्रज्ञ आला, तो त्या शास्त्रज्ञाचं नाव आहे लॅमार्क. या लॅमार्कनी जी थिअरी दिली या थिअरीचं नाव आहे थिअरी ऑफ इनहेरिटन्स ऑफ अक्वायर्ड कॅरेक्टर. आता थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगू की जन्मता एखादा व्यक्ती हा दुबळा आहे, पण त्यांनी काय केलं, जिम वगैरे केली आणि स्वतःमध्ये ऑर्गन्स डेव्हलप केली आणि नंतर मग ज्यावेळी त्याचं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर त्याची सर्व मुलं ही स्ट्रॉंग झाली. मग ही जी प्रोसेस आहे त्या इनहेरिटन्सला म्हणायचं इनहेरिटन्स ऑफ अक्वायर्ड कॅरेक्टर्स, आणि ही जी थिअरी आहे त्या थिअरीला म्हणायचं थिअरी ऑफ अक्वायर्ड कॅरेक्टर्स. पण ही थिअरी काय झाली की ही डिस्प्रूव्ह केल्या गेली. कोणी डिस्प्रूव्ह केली, एक वाईजमन नावाचा शास्त्रज्ञ होता, त्यांनी काय केलं की एक सुरुवातीला एक नर उंदीर आणि
एक मादा उंदीर घेतला, त्या दोघांचं त्यांनी फर्टिलायझेशन केलं, दोघांच्या शेपटी कापल्या, ती मादी प्रेग्नंट राहिली, तिला पिल्लं झाली, पिल्लाची पुन्हा त्यांना शेपटी काढली, पुन्हा त्यांच्यामध्ये ब्रीडिंग केलं. असं करत करत त्यांनी 22 जनरेशनपर्यंत अभ्यास केला. असं असून देखील 23व्या जनरेशननंतर देखील त्या उंदरांना शेपटी आली. मग त्यांनी काय कन्क्लूड केलं की ही जी लँडमार्कनी जी थिअरी काढली आहे ही थिअरी फाल्स आहे. आता लँडमार्कनी ह्याचा बेस गृहित धरला होता. जिराफ आहे बघा, त्याने सांगितलं की जिराफच्या उंच म्हणा का होतात की त्याला सतत वरती वरती बघायला लागतं पानं तोडण्यासाठी किंवा त्याचं अन्न शोधण्यासाठी, त्यामुळे त्याच्या मानेमध्ये उंचीमध्ये फरक झाला. पण ही देखील थिअरी डिस्प्रूव्ह केली गेली. मग आता थिअरी आलीनंतर कोणती, थिअरी ऑफ पॅनजेनेसिस. दिस थिअरी वॉज प्रपोज्ड बाय फेमस इंग्लिश नॅचरलिस्ट दॅट इज चार्ल्स डार्विन. मग ही काय सांगते, दिस थिअरी स्टेट्स दॅट व्हेरी स्मॉल एक्झॅक्ट बट इनव्हिजिबल कॉपीज ऑफ ईच बॉडी ऑर्गन्स कॉल्ड गॅम्युलस आर ट्रान्सपोर्टेड बाय द ब्लड स्ट्रीम टू द सेक्स ऑर्गन्स. म्हणजे पूर्ण शरीरामधून आपल्या सेक्स ऑर्गनमध्ये ब्लडच्या माध्यमातून त्या अवयवातील सूक्ष्म अवयव ही आपल्या सेक्स ऑर्गनमध्ये जातात आणि नंतर दीज गॅम्युल्स आर असेंबल्ड इन द गॅमेट्स. आफ्टर फर्टिलायझेशन दीज गॅम्युल्स मूव्ह आउट इन टू द डिफरंट पार्ट्स ऑफ द बॉडी रिझल्टिंग इन द डेव्हलपमेंट ऑफ रिस्पेक्टिव्ह ऑर्गन. मग त्यांनी काय सांगितलं की आपल्या शरीरातल्या रक्तातले रक्तातून रक्तवाहिन्यातून छोटे छोटे ऑर्गनचे पार्ट हे आपल्या रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनमध्ये जातात आणि मग नंतर ते पुढच्या प्रोजेनीमध्ये जाण्यासाठी मदत करतात. पण ही थिअरी देखील रिजेक्ट केली गेली. आता त्यांनी आपल्याला 3 कॉन्सेप्ट सांगितली, एक सोमॅटोप्लाझम, एक गॅमेटोप्लाझम. सोमॅटोप्लाझम आणि गॅमेटोप्लाझम म्हणजे काय, की हे जर आपल्याला माणूस किंवा कोणी दिसत असेल तर त्याच्या संपूर्ण शरीरामध्ये रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन सोडून ज्या ज्या ठिकाणी सेल्स प्रेझेंट आहेत त्याला म्हटलं जातं सोमॅटोप्लाझम. आणि गॅमेटोप्लाझम म्हणजे काय, ज्या रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्समध्ये सेल्स असतात त्यांना म्हटलं जातं गॅमेटोप्लाझम. आता जर्मप्लाझम थिअरी ही कोणी मांडली, बा 5वी थिअरी. दिस थिअरी ॲडव्होकेटेड बाय ऑगस्ट वाईजमन, अ जर्मन बायोलॉजिस्ट. ही स्टेटेड दॅट बॉडी टिश्यूज आर ऑफ 2 टाईप्स, एक जर्मप्लाझम आणि दुसरा सोमॅटोप्लाझम. द जर्मप्लाझम रेफर्स टू द रिप्रोडक्टिव्ह टिश्यूज सेल्स विच प्रोड्यूस द गॅमेट्स. जर्म सेल्स म्हणजे काय, की ज्या रिप्रोडक्टिव्ह उत्पत्तीमध्ये रिप्रोडक्शनमध्ये भाग घेणारे जे टिश्यूज असतात त्यांना म्हटलं जातं जर्मप्लाझम. सोमॅटोप्लाझम म्हणजे काय, इट इन्क्लूड्स ऑल अदर बॉडी टिश्यूज विच आर नॉट रिलेटेड टू सेक्शुअल रिप्रोडक्शन. ज्या सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये भाग घेत नाहीत मग त्यांना म्हटलं जातं सोमॅटोप्लाझम. इट इन्क्लूड्स ऑल अदर बॉडी टिश्यूज विच आर नॉट रिलेटेड टू द सेक्शुअल रिप्रोडक्शन. तस ट्रान्समिशन ऑफ कॅरेक्टर्स फ्रॉम 1 जनरेशन टू अदर टेक्स प्लेस ओनली थ्रू द जर्म सेल्स. ज्यावेळी एखाद्या जनरेशनकडून दुसऱ्या जनरेशनकडे कॅरेक्टर्स जात असतात ती कॅरेक्टर्स फक्त जर्मप्लाझमच्याच माध्यमातून जातात. आणि ह्या जर्मप्लाझममध्ये जर चेंज झाला तर तो चेंज त्याच्या होणाऱ्या नेक्स्ट प्रोजेनीमध्ये देखील होत असतो. हे 2 एक्झाम्पल्स आहेत, सोमॅटोप्लाझम आणि गॅमेटोप्लाझम. हे लक्षात ठेवा की थोडक्यामध्ये रिप्रोडक्शनमध्ये ज्या सेल्स भाग घेतात त्यांना म्हटलं जातं जर्मप्लाझम. सोमॅटिक सेल्स, ज्या सेल्स ह्या रिप्रोडक्शनमध्ये भाग घेत नाहीत त्यांना म्हटलं जातं सोमॅटिक सेल्स. आता हे आजच्या लेक्चरबद्दल पूर्ण झालं. आज आपण काय काय पाहिलं आहे की जेनेटिक्सची डेफिनेशन पहा सुरुवातीपासून. ही जेनेटिक्सची डेफिनेशन, की बायोलॉजिकल सायन्स विच डील्स विथ द स्टडी ऑफ मेकॅनिझम ऑफ हेरिडिटी अँड व्हेरिएशन. जेनेटिक शब्द सर्वात प्रथम कोणी काढला, बॅट्सननी 1906. हेरिडिटी म्हणजे काय, अनुवंशिकता. मग ही अनुवंशिकता आईवडिलांकडून गुणधर्म त्यांच्या मुलांमध्ये जातात. व्हेरिएशन म्हणजे काय, डिफरन्सेस अमंग द लिव्हिंग इंडिव्हिज्युअल्स ऑफ द सेम स्पीशीज. त्यांचा कोणाचा डोळ्यांचा रंग, कोणाची उंची, कोणाचा केसाचा रंग किंवा स्किनचा रंग हा वेगळा वेगळा दिसतो, यांना म्हटलं जातं व्हेरिएशन. त्यानंतर आपण हिस्ट्री ऑफ जेनेटिक्समध्ये एकूण 5 थिअरी पाहिल्यात. एक प्रीफॉर्मेशन थिअरी, म्हणजे स्पर्म किंवा एगमध्ये ऑलरेडी इंडिव्हिज्युअल प्रेझेंट असतो त्याला म्हटलं जातं प्रीफॉर्मेशन थिअरी. ही थिअरी दिली हो
होती स्वामरिंडम आणि बोनेटनी. त्यानंतर पाहिलं आपण इपिजेनेसिस, ही थिअरी दिलेली होती वॉल्फनी. त्यानंतर थिअरी ऑफ इनहेरिटन्स ऑफ अक्वायर्ड कॅरेक्टर, ही थिअरी दिली होती लॅमार्कनी. ही थिअरी खोडून काढण्याचा प्रयत्न केला वाईजमननी. त्यानंतर थिअरी ऑफ पॅनजेनेसिस, म्हणजे पूर्ण ब्लड स्ट्रीममध्ये छोटे छोटे ऑर्गन्स प्रेझेंट असतात, ही थिअरी दिली होती डार्विननी. आणि पाचवी महत्त्वाची थिअरी, दॅट इज जर्म प्लाझम थिअरी, ही जी की सर्वात ॲक्सेप्टेड आहे. या पाच थिअरींचा आपण अभ्यास केला. त्यानंतर आपण पाहिलं की सोमॅटिक सेल्स आणि गॅमेटिक सेल्स कोणाला म्हटलं जातं. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काय करायचं आहे, यावरती असाइनमेंट तयार करा की जेनेटिक्सची डेफिनेशन लिहा, हेरिडिटीची डेफिनेशन लिहा, आणि वेगवेगळ्या ज्या त्या पाच थिअरी आहेत त्या पाच थिअरी आणि त्यांचं महत्त्व लक्षात घ्या. दिस इज ऑल अबाउट अवर लेक्चर. थँक्यू व्हेरी मच.